Sorry. Okay, let's start. Hello students, welcome back to English Academy. In today's video, we will talk about Joan of Arc. Now, before going to start Joan of Arc, let's talk about the author. बघा, जॉन ऑफ आर्कच्या अगोदर स्टोरी पाहण्याच्या अगोदर आपण ऑथरबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊ. नाव जॉन ऑफ आर्क इज रिटन बाय जॉर्ज बर्नार्ड शॉ. तर हे लिहिलेलं आहे जॉन बर्नार्ड शॉ यांनी. वॉज अन आयरिश ड्रामॅटिस्ट, प्ले राईट, क्रिटिक. ही रोट मोर दॅन 60 प्लेज अँड हिज पिग्मेलियन इज वन ऑफ माय फेवरेट. त्याच्यामध्ये पिग्मेलियन जो आहे त्यामध्ये माझा तो फेवरेट आहे. याच्यावरती मराठीमध्ये माय फेअर लेडी, ती फुलं राणीवर किंवा बऱ्याच फिल्म्स पण बनलेल्या आहेत. तर जॉर्ज बर्नार्ड शॉ आयरिश प्ले राईट आहेत. त्यामध्ये त्यांनी मॅन अँड सुपरमॅन लिहिलेलं आहे, पिग्मॅलियन लिहिलेलं आहे. त्याचबरोबर सेंट जॉन, ही वॉज लीडिंग ड्रामॅटिस्ट अँड हिज टाईम ही वॉज अवॉर्डेड द नोबल प्राइज इन लिटरेचर. नाऊ बिफोर गोईंग टू स्टार्ट जॉन ऑफ आर्क देर इज अ लिटल बिट हिस्ट्री बिहाइंड इट. बघा, आपल्या पाठाला सुरुवात करण्यापूर्वी हे मी जरूर मेन्शन करेन की जी ही स्टोरी आहे ही एक रिअल स्टोरी बेस आहे. जसं आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये झाशीच्या राणीचं, राणी लक्ष्मीबाईचं उदाहरण देत असतो, कशा ब्रेव्हरीने त्यांनी युद्ध केलेलं आहे इंग्रजांच्या विरुद्ध. तसंच इंग्लंड आणि फ्रान्समध्ये जे 100 इयर्स वॉर झालं त्याच्यामध्ये एक मुलगी अतिशय शूरतेनं लढली आणि तिचंच नाव होतं जॉन. सो द वॉर वॉज फाऊट बिटवीन इंग्लंड अँड फ्रान्स. जसं आपण आपल्या शूरवीर मर्दानी झाशीची राणी यांचं उदाहरण पाहतो, तशाच प्रकारे द वॉर फाऊट बिटवीन इंग्लंड अँड फ्रान्स अँड फ्रॉम 1337 to 1453 हे जे 100 इयर्स वॉर होतं त्याच्यामध्ये जॉन वॉज अ पेझंट गर्ल. एक छोटीशी मामूली अशी मुलगी होती. ती पेझंट गर्ल होती, शेतावरती वगैरे जे काम करतात अशी गरीब घरातली. बॉर्न इन ईस्टर्न फ्रान्स, पूर्व फ्रान्सच्या भागामध्ये तिचा जन्म झाला होता. ही विल लेड टू द फ्रान्स आर्मी टू सेव्हरल विक्टोरियस. तर मग त्याच्यामधूनवरतीच बेस असा हा छोटासा प्ले जो लिहिला आहे जॉर्ज बर्नार्ड शॉ. द प्ले बिगिन्स ॲट द टाईम वेन ऑल द नॉर्दर्न फ्रान्स अँड सम पार्ट ऑफ द साऊथ वेस्ट वेर अंडर फॉरेन कंट्रोल. जेव्हा सर्वच्या सर्व नॉर्दर्न भाग हा कोणाच्या अंडरमध्ये होता, तर तो फॉरेन कंट्रोलमध्ये होता. द इंग्लिश कंट्रोल सम पार्ट अँड द ब्रिगेडियन्स कंट्रोल द अदर्स. इंग्लिश कंट्रोल सम पार्ट अँड ब्रिगेडियन्स कंट्रोल द अदर पार्ट. द सिटी ऑफ न्यू ऑर्लेन, वन ऑफ द फ्यू रिमेनिंग फ्रेंच सिटीज, वॉज हेल्ड बाय द इंग्लिश. बराच भाग हा इंग्लिशने किंवा इंग्लंडने जिंकलेला होता. सो द इयर इन 1429 कॅप्टन रॉबर्ट डी बेड्रिकोट, a military officer, is seated at the table. His set ward stand facing him. जेव्हा नाटकाच्या सीन आपण पाहतो तिथे कॅप्टन रॉबर्ट बॉड्रिकोट आहे, तो मिलिटरी ऑफिसर आहे. 1429 हे साल आहे. तो बसलेला आहे ॲट द इन फ्रंट ऑफ टेबल अँड सीट वर्ड, जो त्याचा समोर उभा आहे. ओके, ही इज लाईक वी कॉल हिम सर्वंट. ओके, नाव जनरली जेव्हा हा पाठ मी वर्गात शिकवते तेव्हा काही मुलांना हे कॅरेक्टर वाचायला सांगून जसं रोल प्ले करतात तसा मी तो घेतला होता. तर आपण इथं ओरलीच पाहणार आहोत. बघा, रॉबर्ट कॅरेक्टर आहे, स्टीवर्ड कॅरेक्टर आहे. ओके, तर बघा, रॉबर्ट सेज, आय टोल्ड यू टू थ्रो द गर्ल आउट. मी तुला सांगितलं होतं थ्रो दॅट गर्ल आउट, बाहेर टाकून दे तिला. यू हॅव 50 आर्म सोल्जर्स अँड डझन ऑफ स्ट्रॉंग सर्वंट्स टू कॅरी आउट माय ऑर्डर्स. आणि तुझ्याकडे 50 आर्म सोल्जर्स आहेत, डझन स्ट्रॉंग सर्वंट आहेत हे काम करायला. अँड आर दे अफ्रेड ऑफ हर, आणि एवढे सगळेजण असताना तुम्ही तिला घाबरताय. वाय डोंट यू फॉलो माय ऑर्डर्स. देन स्टेवर्ड म्हणतो, स्टेवर्ड इज अ सर्वंट अँड रॉबर्ट इज अ मिलिटरी ऑफिसर. ओके, नाव स्टेवर्ड सेड, नो सर, वी आर अफ्रेड ऑफ यू. आम्ही तिला घाबरत नाही, आम्ही तुम्हाला घाबरतो. बट शी पुट्स करेज इन अस, परंतु तिने आमच्यामध्ये धाडस निर्माण केले. शी रिअली डझंट सीम टू बी अफ्रेड ऑफ एनिथिंग. त्या मुलीकडे पाहिल्यानंतर
असं वाटतं की ती कोणालाच घाबरत नाही. परहॅप्स यू कुड फ्रॅटन हर सर. पण तुम्ही तिला घाबरवू शकता, परंतु ती मुलगी जी आहे ती कोणालाही घाबरत नाही. रॉबर्ट सेड ग्रीमली, अतिशय राग वगैरे त्याला आलेलं. परहॅप्स वेर इज शी नाव, कुठे आहे ती? स्टीवर्ट सेड, स्टीवर्ट म्हणतो, डाऊन इन द कोर्टयार्ड सर. डाऊन खाली कोर्टयार्डमध्ये आहे. मग रॉबर्ट गोज टू द विंडो अँड आस्क द सोल्जर टू सेंड द गर्ल अप. आणि रॉबर्ट खिडकीकडे जातो. खिडकीतून खाली जे सैनिक आहेत त्यांना ओरडून सांगतो, सेंड द गर्ल अप, मुलीला वरती पाठवून द्या. द गर्ल्स एंटर, ती मुलगी वर येते. शी इज वेल बिल्ट, स्ट्रॉंग आहे. तिची कदकाठी बॉडी किंवा जर शरीरयष्टी बघितली तर धष्टपुष्ट चांगली. 17-18 इयर्सची टीनेजर आहे ती. द स्क्वेअर्स ग्लेअर नीदर फॅटन हर नॉर स्टॉप हर. आणि परंतु तिथल्या सोल्जरमध्ये, त्या स्क्वेअरमध्ये कोणामध्ये हिंमत नाही की तिला ते थांबवू शकतील. ओके. शी स्पीक्स कॉन्फिडेंटली, आणि ती वर येते आणि अतिशय कॉन्फिडेंटली ती बोलू लागते. काय बोलते ती? व्हॉट इज अ नेम? जॉन. जॉन ऑफ आर्क आहे ती. सच अ ब्रेव गर्ल, अतिशय धाडसी करेज असणारी मुलगी. आणि ती वर येते आणि ती काय म्हणते? जॉन सेज, गुड मॉर्निंग कॅप्टन स्क्वायर. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात कॅप्टन स्क्वायर. यू वॉट टू गिव्ह मी अ हॉर्स अँड आर्मर. तुम्ही मला काय करा? एक घोडा आणि आर्मर द्या. अँड सम सोल्जर अँड सेंड मी टू अ ड्युफिन. मला एक घोडा, सोल्जर आणि काही सैन्य द्या, आर्मर द्या, आणि मला तुम्ही ड्युफिनला पाठवून द्या. रॉबर्ट सेड, दिस गर्ल इज मॅड. पागल आहे ही मुलगी. वाय डिडंट यू टेल मी सो, यू ब्लॅक हेड. तू का नाही सांगितलं? शी इज अ रिअली मॅड गर्ल. स्टीवर्ट सेड, व्हॉट स्टीवर्ट सेड? सर, डू नॉट अँगर हर, गिव्ह हर व्हॉट शी वॉन्ट. आणि स्टीवर्ट म्हणतो की सर प्लीज, तुम्ही रागवू नका, तिला जे काय मागते ती दे, ते तिला देऊन टाका. रॉबर्ट सेड, आय शॅल सेंड यू बॅक टू युअर फादर. असं मी काही करणार नाही. मी तुला कुठे पाठवून देईन? मी तुला तुझ्या वडिलांकडे पाठवून देईन. विथ ऑर्डर टू पुट युअर अंडर लॉक अँड की. आणि त्यांना हेही सांगेन की हिला तुम्ही बंद करून ठेवा. लॉक अँड की म्हणजे कुलूप लावून एखाद्या रूममध्ये बंद करून ठेवा. जॉन सेड, यू थिंक यू विल स्क्वायर, but it won't happen that way. You said you would not see me, but there I am. You think you will. तुम्हाला असं वाटतं का तुम्ही असं करू शकता? But it won't happen. But it's not possible. It won't happen. You said you would not see me, but I'm here. तुम्ही असं बोलला होतात की मला हिला पाहायचंही नाही, हिला बाहेर फेकून द्या. पण बघा तसं काही झालेलं नाही. मी तुमच्यासमोर उभे आहे आणि तुम्ही असं काही करू शकत नाही, असं ती बोलते रॉबर्टला. नव द रॉबर्ट इज अ मिलिटरी ऑफिसर. आणि तो तिला सांगतो, सो यू आर अज्युमिंग दॅट आय विल गिव्ह यू दॅट यू वॉन्ट. तू असं अज्युम करते की मी तुझ्यासोबत असं करावं? व्हॉट शी सेड. जॉन बोलते, येस स्क्वायर, कंटिन्युअसली बिझिली. अ हॉर्स विल कॉस्ट 16 फ्रान्सेस. एका घोड्याची किंमत जे 16 फ्रान्स आहे फक्त. इट्स अ बिग अमाऊंट ऑफ मनी. जास्त किंमत आहे. बट आय कॅन सेव्ह इट ऑन द आर्मर. अँड आय डोंट नीड ब्युटिफुल आर्मर मेड बाय द मेजर. मला असं सुंदर चांगलं बनवलेलं आर्मर नाही. मी ते पैसे त्यामध्ये सेव्ह करेन. त्यामुळे तुम्ही मला एक आर्मर द्या, एक घोडा द्या. आय कॅन फाइंड अ सोल्जर्स आर्मर दॅट विल फिट मी. कुठल्याही सोल्जरचं एखादं आर्मर जे मला फिटेल. आर्मर बघा, तो जो सैन्य लढायला जाताना वगैरे जे चिलखत वगैरे असं लोखंडाने घातलेलं असतं, तुम्ही फिल्ममध्ये वगैरे पिक्चरमध्ये पाहिलं असेल. ओके, त्याला आपण आर्मर म्हणतो. मराठीमध्ये चिलखत या अर्थाने पण आपण त्याचा वापर करत असतो. ओके. मग ती काय बोलते, तर कोणाच्या तर मापचं मला येत असेल तर ते मी घालेन. माझ्यासाठी सेपरेट बनवायची गरज नाही. आय शॅल नॉट वॉन्ट मेनी सोल्जर्स. आणि मला जास्त सैन्यही नको आहे. द ड्युफिन विल गिव्ह मी. ड्युफिन मला ते सैन्य देईल. यू जस्ट गिव्ह मी हॉर्स अँड आर्मर. दॅट रॉबर्ट शॉक्ड. रॉबर्टला शॉक लागतो. टू फ्री ऑर्लेन्स. मी ऑर्लेन्सला फ्री करेन असं जेव्हा ती सांगते. ओके, आय नीड टू फ्री ऑर्लेन्स. मी जेव्हा ऑर्लेनला मुक्त करेन असं ती सांगते तेव्हा रॉबर्टला शॉक लागतो. देन जॉन सेज, येस स्क्वायर, 3 men विल बी इनफ फॉर मी. माझ्यासाठी 3 माणसं पण जास्त आहेत. तेवढ्याच सोल्जरला घेऊन जाऊन मी ऑर्लेन्सला आझाद करेन, मुक्त करेन, फ्री करेन. अँड फॉर यू टू सेंड विथ मी पॉली अँड जॅक हॅव प्रॉमिस टू कम विथ मी. आणि माझ्यासोबत एक पॉली, एक जॅक द्या, आणि ते तयारही आहेत माझ्यासोबत यायला. आणि एवढी लोक मला सफिशियंट आहेत. देन रॉबर्ट सेड, यू मेन मॉन्सियर डी पॉल्गिनी. नाव हिअर लेट सी सम
hard words also. Okay, दॅट इज स्क्वेअर, अ पर्सन ऑफ हाय रँक, ज्याची वरची पोस्ट असते, जसं आपण मेजर वगैरे असतात आर्मीमध्ये. आर्मर, अ प्रोटेक्टिव्ह क्लोथिंग ऑफ मेटल, लेदरनी, कधी कधी ती मेटलनं बनलेली असते. ब्लॅक हेड, अ स्टुपिड पर्सन. ब्लॅक हेड इट इज अ एखाद्या मूर्ख माणसाला म्हटलं जातं. ॲज्युमिंग, टेकिंग फॉर ग्रँटेड. ड्युफिन काय आहे? ड्युफिन, द ओल्डेस्ट सन ऑफ द किंग ऑफ फ्रान्स, द वन हू वूड बिकेम द किंग आफ्टर हिज फादर. तर ड्युफिन हा एक ओल्डेस्ट सन आहे फ्रान्सच्या किंगचा, आणि त्याच्यानंतर तोच राजा बनणार आहे. न मॉन्सियर, फ्रेंच वर्ड फॉर मिस्टर. मिस्टर म्हणजे मॉन्सियर, फ्रेंचमध्ये त्याला मॉन्सियर असं म्हटलं जातं. ओके, नाव ऑर्लेन्स, नेम ऑफ द पर्सन हू जॉन नीडेड टू फ्री. आणि ऑर्लेन्स म्हणजे अशी लोकं आहेत ज्याला ती फ्री करू इच्छिते, जे इंग्लंडच्या कस्टडीमध्ये वगैरे आहेत, आणि त्यांना तिला सोडवायचं आहे. ती म्हणते, यू मीन मिस्टर डी पॉल्गनी? जॉन सेड, येस स्क्वायर जॅक, विल कम विलिंगली. हो स्क्वायर जॅक, ते माझ्यासोबत स्वइच्छेने येणार आहेत. ही इज व्हेरी काइंड जेंटलमॅन, अतिशय चांगले आहेत ते. अँड गिव्ह मी सम मनी टू गिव्ह टू द पुअर, आणि मला काही पैसेही द्या, जे करून मी गरिबांची मदत करेल, लोकांना देईन. आय थिंक जॉन गॉडसेव विल कम अँड डिक द आर्चर अँड देअर सर्वंट्स, जॉन ऑफ हॉर्नकॉट अँड जुलियन. देअर विल बी नो ट्रबल फॉर यू स्क्वायर, आय अरेंज इट ऑल, यू हॅव ओनली टू गिव्ह मी द ऑर्डर. आणि बाकीच्या ज्या सर्व गोष्टी आहेत मी त्या आपल्या आपल्या अरेंज करेन, तुम्ही फक्त मला आर्मर, घोडा आणि काही पैसे आणि 3 सैन्य द्या. रॉबर्ट सेड टू द स्टुअर्ड. रॉबर्ट स्टुअर्डला म्हणतो, इज दिस ट्रू अबाउट द मिस्टर डी पॉल्गिन? काय हे खरं आहे जी काही ही मुलगी बोलत आहे ते? बिकॉज रॉबर्ट इज ऑलरेडी शॉक. या मुलीचं बोलणं ऐकून त्याला शॉक लागलेला आहे, तो विचारात पडलेला आहे. ओके, नाव स्टेवॉर्ट सेड इगरली, अतिशय उत्साहानं तो बोलतो, येस सर, अँड अबाउट द मन्सियर मिस्टर डी मेट्स टू. फक्त पॉल्गिनी नाहीच, तर मिस्टर मेट्ससुद्धा तयार आहे. दे बोथ वॉन्ट टू गो विथ हर. ती दोघंही या जॉन ऑफ आर्कसोबत जायला तयार आहेत. रॉबर्ट सेज, गो टू द विंडो अँड शाउट इन टू द कोर्टयार्ड, सेंड मॉन्सियर डी पॉल्गिनी टू मी, विल यू? ही टर्न्स टू जॉन, गेट आउट अँड वेट इन यार्ड. जोराची घोषणा करा आणि सांगा की मिस्टर पॉल्गिनी यांनी मी बोलवलेलं आहे. पटकन जा, गेट आउट अँड वेट इन यार्ड, आणि यार्डमध्ये माझा वेट करा. जॉन स्माइलिंग ब्राईटली ॲट हिम, राईट स्क्वेअर. आणि ती चांगलं स्मित हास्य करते, बाहेर जाते आणि राईट स्क्वेअर, ठीक आहे बोलते. रॉबर्ट सेड टू द स्टुअर्ड, गो विथ हर, स्टे विद इन कॉल अँड कीप युअर आय ऑन हर. रॉबर्ट स्टुअर्डला सांगतो, तू पण जा तिच्यासोबत आणि तिच्यावर चांगली नजर ठेव. आय शॅल हॅव हर अप हिअर अगेन, परत मी तिला इथे बोलवणार आहे. द स्टीवर रिट्रेट हेस्ली, बिट्रॉन डी पल्गनी अँड फ्रेंच गार्ड एंटर्ड, सल्यूट अँड स्टँड वेटिंग. आणि जॉन आणि स्टेवर्ट तिथून निघून जातात. रॉबर्ट सेज, शी सेज यू जॅक अँड डिक हॅव ऑफर्ड टू गो विथ हर. आणि तिथं मिस्टर पाल्गनी येतो, काही गार्ड येतात आणि तो त्यांना विचारतो, ती म्हणत होती की तुम्ही सगळे तिच्यासोबत जायला तयार आहात. व्हॉट फॉर डू यू टेक टू क्रेझी आयडिया ऑफ गोईंग टू ड्युफिन सिरियसली? ही मूर्ख आयडिया तुमच्या डोक्यामध्ये कशी काय आली ड्युफिनला जाण्याची? पॉल्गनी सेज स्लोली, हळू आवाजात तो म्हणतो, देर इज समथिंग अबाउट हर, इट मे बी वर्थ ट्राईंग. तिच्यामध्ये काहीतरी एक स्पिरिट आहे, काहीतरी जोश भरलेला आहे, आणि तिला बघून असं वाटतं की असं करायला काहीच हरकत नाही. रॉबर्ट से, ओ कम ऑन पॉली, यू मस्ट बी आउट ऑफ युअर माइंड. आणि रॉबर्ट पॉल्गिनीला बोलतो, मूर्ख आहेस तू, तुझ्या डोक्यात काहीतरी मूर्ख आयडिया येतात. कम ऑन, असं काही होत नसतं. पॉल्गिनी अनमूव्ड, तो आपल्या शब्दांवर ठाम राहतो. व्हॉट इज रॉंग विथ इट? ड्युपिन इज किन ऑन लाईक अ रॅट इन द कॉर्नर, एक्सेप्ट दॅट ही वोंट फाईट. द इंग्लिश विल टेक ओरलेन्स, ही विल नॉट बी एबल टू स्टॉप देम. आणि तो बोलतो की सिनॉन आहे तो, वन ऑफ द सिटीज इन फ्रान्स वेअर द रॉयल फॅमिली इन्स्टेड ड्युरिंग द 100 years वॉर, द ड्युफिन टूक रिफ्यूज इन सिनॉन. आणि त्याच्यामध्ये एवढा दम नाही आहे की तो युद्ध वगैरे करेल आणि सोडवेल, त्यामुळे हिचं म्हणणं ऐकायला काहीच हरकत नाही. रॉबर्ट सेड, ही बीट द इंग्लिश द इयर बिफोर लास्ट मॉन्टिगेर्स, आय वॉज विद इन हिम. असं काही बोलू नको, एवढा पण तो वाईट नाही आहे. त्याने मागच्या वर्षी इंग्लिश आर्मीला हरवलं होतं, मी पण होतो त्याच्यात. पॉलिसेस, पॉल्गिनीसाठी शॉर्ट फॉर्म आपण घेणार आहोत. बट दिस टाईम हिज मेन आर कॉड, पण यावेळेस त्याची लोकं जी आहेत ती कॉड आहेत. ओके, फ्रायटन आहेत, घाबरलेली आहेत, भित्री आहेत. नाव ही कांट वर्क मिरॅकल, आणि आता जादू वगैरे काही होणार नाही आहे, काही मिरॅकल होणार नाही आहे.
आय टेल यू दॅट नथिंग कॅन सेव्ह अवर साईड, नो बट अ मिरॅकल. काही असं अचानक मिरॅकल होऊन आपल्याला कोणी वाचवणार नाही, त्यामुळे त्या जॉनचं म्हणणं ऐकायला काहीच हरकत नाही असं पॉली बोलतो. रॉबर्ट सेड, मिरॅकल आर ऑल राईट पॉली, द ओनली डिफिकल्टी अबाउट देम इज दॅट दे डोंट हॅपन नाऊ डेज. मिरॅकल वगैरे ठीक आहे, असं होऊ शकतं, पण आत्ता ते होत नाहीत ही वेगळी गोष्ट आहे. पण तू असा मूर्खपणा करू नको पॉली, त्या मुलीचं म्हणणं ऐकू नको असं रॉबर्ट त्याला समजावून सांगतो. पॉल सेज, आय यूज टू थिंक सो. I am not be sure now. There is something about her. I think the girl is herself is bit of miracle. Anyhow, this is our last chance. आणि पॉली बोलतो, ती मुलगीच स्वतःमध्ये एक मिरॅकल आहे. ती मुलगीच स्वतःमध्ये एक काय आहे? मिरॅकल आहे. बघ तिच्याकडे. आणि हा आपला लास्ट चान्स आहे. लेट सी व्हॉट शी कॅन डू. आपण बघूया ती काय करू शकते. रॉबर्ट सेड, वॉविंग हेसिनेटिंग एकदम असा होऊन तो बोलतो, यू रिअली थिंक दॅट? तुला खरंच असं वाटतं का? पॉलगिनिसिस टर्निंग त्याच्याकडे वळतो आणि बोलतो, इज देअर एनिथिंग एल्स लेफ्ट? याच्याशिवाय आपल्याकडे काय पर्याय उरला आहे का? लेट्स टेक अ चान्स. हर वर्ड्स हॅव पुट इन टू फायर मी. रॉबर्ट सेज, गिव्ह हिम अप. यू आर ॲज अ मॅड ॲज शी इज. तू मूर्ख झालेलास, पागल झालेलास तिच्यासारखाच. मोटिवेट करण्याऐवजी तू तिचं म्हणणं ऐकत बसलेस असं रॉबर्ट बोलतो. पॉलगनिसेस, वी वॉन्ट अ फ्यू मॅड पीपल नाव. आपल्याला अशाच पागल माणसांची आता गरज आहे, जे काही धाडस ती करायला तयार आहे. ती बोलते की 3 सैन्य घेऊन जाऊन मी युद्ध जिंकू शकते. अशाच लोकांची आपल्याला गरज आहे असं पॉली रॉबर्टला सांगतो. रॉबर्ट सेस, आय फील लाईक अ फूल. स्टील इफ यू फील शुअर? पॉली सेस, आय फील शुअर इनफ टू टेक हर इन टू द सिनॉन अनलेस यू स्टॉप मी. आणि पॉली सांगतो, माझं म्हणणं बरोबर आहे. आय फील लाईक अ फूल. तूच मूर्ख आहेस. ओके, आपण हे करू शकतो. रॉबर्ट सेड, डू यू थिंक आय वॉट टू हॅव अनदर टॉक विथ हर? तुला असं वाटतं की मी वेगळं तिच्यासोबत आणखी किंवा माझी ही ड्युटी आहे तिच्याशी बोलणं? पॉलिसेस, गिव्ह टू द विंडो. येस जॉन कम अप. जॉन वरती येत आहे. अँड जॉन एंटर. आणि जॉन येते. पॉलगनी सेज ग्रेवली, बी सीटेड जॉन. जॉन तू इथे बस. रॉबर्ट सेड, व्हॉट इज युअर नेम? जॉन बोलते, दे ऑलवेज कॉल मी जेनी. ते मला जेनी बोलतात इन लॉरेन. हिअर इन फ्रान्स आय एम जॉन. मला लॉरेनमध्ये मला जेनी म्हणतात, परंतु इथं फ्रान्समध्ये मला जॉन म्हणतात. द सोल्जर्स कॉल मी द मॅड. आणि तुमचे जे सोल्जर आहेत ते मला मेड बोलतात. सॉरी, इट्स अ मेड नॉट अ मॅड. ओके. देन रॉबर्ट सेड, हाऊ ओल्ड आर यू? जॉन सेड 17 years. सो दे टेल मी. आय माईट बी 19. आय डोंट रिमेंबर. ती बोलते की ते 17 वर्षाची आहे, पण मला माहीत नाही. ते मला 17 yearsची बोलतात, पण मला वाटतं मी 19 आहे, पण मला माहीत नाही नक्की मी किती वर्षाची. रॉबर्ट सेज, I suppose you think raising a seas is easy as chasing a cow out of a meadow. You think soldiering is anybody's job? आणि रॉबर्ट तिला बोलतो, तुला असं वाटतं का की हा कोणाचा रेजिंग अ सीज सराउंडिंग फ्रॉम ऑल साईड्स अँड अटॅक? एखादी काऊ आहे आणि ती मिडोवरती अशी भागत पळत सुटलेली आहे, आणि तुला असं वाटतं का सैन्य होणं हा कुणाचंही काम आहे? उठकीसूट कोणीही सैन्य बनू शकतो आणि युद्ध करू शकतो. त्याला प्रॉपर ट्रेनिंगची गरज असते. जॉन बोलते, आय डिडंट थिंक इट कॅन बी व्हेरी डिफिकल्ट. मला नाही वाटत तितकं काही अवघड आहे सैनिक होणं. गॉड इज ऑन अवर साईड. देव आपल्यासोबत आहे. रॉबर्ट सेड ग्रिमली. आणखीन रॉबर्टला राग येतो. हॅव यू एव्हर सीन इंग्लिश सोल्जर फायटिंग? कधी तू बघितले आहेत का इंग्लिश सैन्यांना युद्ध करताना? हॅव यू एव्हर सीन देम प्लंडरिंग? कधी त्यांना बघितलेलं आहेस का तू प्लंडरिंग, लूटिंग करताना? बर्निंग, टर्निंग, जाळपोळ करताना? कंट्रीसाईड इन टू अ डेझर्ट? हॅव यू हर्ड टू टेल ऑफ देअर प्रिन्स हू इज डेव्हिल हिमसेल्फ ऑर द इंग्लिश किंग्स फादर? कधी तू त्यांच्याबद्दल ऐकलं आहे का? तो त्यांचा प्रिन्स स्वतःमध्येच एक डेव्हिल आहे. त्यांचा राजा, त्याचा वडील एकदम राक्षसासारखं आहेत. त्यांना कधी तू पाहिलं आहेस का? तू असं कसं म्हणू शकतेस की मी युद्ध करेन? असं रॉबर्ट तिला बोलायला लागतो. नाव जॉन सेट, यू डोंट अंडरस्टँड स्क्वायर. आवर सोल्जर्स आर ऑलवेज बीटन बिकॉज दे आर फायटिंग ओनली टू सेव्ह देअर स्किन्स. तुम्ही चुकीचे आहात स्क्वायर असं ती बोलते, कारण आपलं सैन्य नेहमी युद्ध करतं स्वतःला वाचवण्यासाठी, त्याची चमडी वाचवण्यासाठी. ॲट द शॉर्टेस्ट वे टू सेव्ह देअर स्किन इज टू रन अवे. बट आय विल टीच देम ऑल फाईट फॉर फ्रान्स. परंतु आज मी त्यांना शिकवणार आहे, आपला जीव वाचवण्यासाठी आपल्याला लढायचं नाही, तर आपला देश वाचवण्यासाठी आपल्याला लढायचं आहे. देन दे विल ड्राईव्ह द सोल्जर बिफोर दे लाईक अ शिप. You will, Polly, will live to see the day when there will not be a single English soldier on the soil of France. आणि असं जेव्हा होईल तेव्हा कुठलाही इंग्लिश आपल्या धर्तीवरती पाय ठेवणार नाही, फ्रान्सच्या धर्तीवरती पाय ठेवणार नाही. रॉबर्ट सेड टू पॉलगनी,
दिस मे ऑल बी अ नॉनसेन्स. हे सर्व मूर्खपणाचा खेळ आहे. इट्स ऑल नॉनसेन्स. बट द ट्रूप्स माईट जस्ट बी इन्स्पायर. परंतु बाकीचे जे सोल्जर आणि ट्रूप आहे ते सगळे अगदी करेज त्यांच्यामध्ये आलेलं आहे, धाडस आलेलं आहे, मोटिवेशन त्यांना मिळालेलं आहे. अँड इवन द ड्युफिन माईट बी बिलीव्ड इट. अँड इफ शी कॅन पुट सम फायर ऑन इन टू हिम, शी कॅन पुट इट इन टू द एनीबडी. आणि ते बोलतात की ही जर आमच्यामध्ये आग लावू शकते, आम्हाला मोटिवेट करू शकते, तर ती काही करू शकते. रॉबर्ट टर्निंग टू जॉन. आणि रॉबर्ट जॉनकडे वळतो आणि म्हणतो, नाव यू लिसन टू मी. आता तू माझं ऐक. अँड डोंट कट इट बिफोर आय हॅव टाईम टू थिंक. आणि मध्येच बोलू नकोस जोपर्यंत मी विचार करून काही बोलत नाही. युअर ऑर्डर आर दॅट यू आर टू गो टू द सिनॉन अंडर द इस्कॉट ऑफ द जंटलमॅन 3 ऑफ फ्रेंड्स. तू जाशील, परंतु तुमच्यासोबत 3 जंटलमॅन असतील, असं तू तिला सांगतो. जॉन सेट रेडियंट, क्लास्पिंग हर माइंड, अँड थँक्यू स्क्वायर. आणि अतिशय उत्साहानं आनंदानं जॉन बोलते, थँक्यू स्क्वायर. पॉल्गनी सेज, हाऊ इज शी हाऊ शी टू गेट इन टू द रॉयल प्रेझेन्स. ती कशी एकटी तिथे प्रेझेंट राहू शकते. रॉबर्ट सेट्स, आय डोंट नो, मला नाही माहीत. हाऊ डिड शी गेट इन टू माय प्रेझेन्स. जशी ती इथे कशी आली होती बोलायला, तशीच ती तिथे पण जाईल रॉयल कोर्टमध्ये. बाकी मला काय माहीत नाही, असं रॉबर्ट पॉलीला म्हणतो. आय विल सेंड हर टू असिनॉन अँड शी कॅन से आय सेंट हर, देन लेट केम वॉट मे, आय कॅन डू मोन. तिला जावं लागेल. ती इथे एवढं बोलू शकते मोठेपणानं, तर तिथे पण तिला बोलावं लागेल आणि मी तिला पाठवणार. अँड जॉन सेड, अँड द ड्रेस, आय मे हॅव अ सोल्जर्स ड्रेस स्क्वायर. मग माझ्या ड्रेसचं काय, मला ड्रेस हवा आहे. जॉन्स वाईडली एक्सायटेड बाय हर सक्सेस. कम पॉली, शी डॅशेस आउट. रॉबर्ट सेज, शेकिंग पॉल्गनीज हँड. दोघं एकमेकांना शेक हँड करतात. गुड बाय ओल्ड मॅन, आय एम टेकिंग अ बिग चान्स, फी अदर मेन वूड हॅव बी डन इट. आणि असं म्हणून ते एकांकडे निघून जातात. बट ॲज यू से देर इज समथिंग अबाउट हर. आणि रॉबर्ट पण म्हणतो, जसं तू म्हणालास तसं तिच्यामध्ये बात आहे, तिच्यामध्ये काहीतरी गोष्ट आहे. अँड पॉली सेज, येस देर इज समथिंग अबाउट हर, गुड बाय. आणि असं म्हणून ते निघून जातात. नाऊ इट इज अ टेल, ॲक्च्युली इट इज अ ॲक्च्युअल इन्सिडेंट. जॉन ऑफ आर्क जी आहे हे ॲक्च्युअल घटना आहे. जेव्हा इंग्लंड आणि फ्रान्सचं 100 इयर्स ऑफ वॉर झालं, तेव्हा ही मुलगी अतिशय शूरपणाने लढली. त्यानंतर तिच्या बॉडीवरती आग लावण्यात आली आणि तिचा याच्यामध्ये मृत्यू झाला. परंतु तिने जे काही ब्रेव्हरीने, करेज, त्या 150-200 सैन्यामध्ये तिने जे काही करेज भरलं होतं ते विसरण्यासारखं नव्हतं. आणि तिला मॅट्रोन, एक महात्मा, एक सिम्बॉल मानलं जातं आज फ्रान्समध्ये. जसं आपल्याकडे झाशीची राणी लक्ष्मीबाई आहे, तसंच जॉन ऑफ आर्क ही फ्रान्सची खऱ्या अर्थाने मर्दानी लढवय्या किंवा हिरोईन आपण तिला म्हणू शकतो. आणि सत्य घटनेवरती असणारा हा छोटासा ॲक्ट GB शॉ यांनी लिहिलेला आहे, जॉन ऑफ आर्क. आणि त्यामुळे त्याला नाव पण जॉन ऑफ आर्क देण्यात आलेलं आहे. दिस इज ऑल्सो व्हेरी करेजियस. अगदी 17 वर्षाची मुलगी किती शौर्याने लढली, तिची ही गाथा आहे. आणि शेवटी मात्र तिचा या युद्धामध्ये मृत्यू होतो. तुम्हाला कुठे जर याच्या पुढची स्टोरी किंवा होल स्टोरी ऐकायला किंवा वाचायला मिळाली तर नक्की वाचा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे व्हिडिओ असेच तुमच्या 10वीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे बेल आयकॉन आहे त्याला पण तुम्ही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर आणखी माझी एक पोलाईट रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर ग्रामॅटिकल पार्टमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंट करून मला सांगा. त्याच्यावरती मी नक्की व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेन. थँक्यू.